Audio Jungle. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे एडिट्स बाय साहिल. तर आजचा व्हिडिओ आपला फुल कडक झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेल्या मटेरियल्सची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण आजच्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून द्या. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आणि मित्रांनो, बिटमार्क आणि शेक इफेक्टची लिंकही तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, बिटमार्क आणि शेक इफेक्टलाही पासवर्ड दिलेला आहे. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आणि तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. म्यूजिक तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस व्हिडिओ प्रिव्ह्यूमध्ये बघितलाच असेल. अशा प्रकारे स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. मित्रांनो, ॲपची डाउनलोड लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्हाला ते ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपण दिलेला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा बिटमार्क करून दिसणार आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला स्टार्टला यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आणि इथून तुम्हाला तुमचा फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली आपण दिलेला हा जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली या ॲरोवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट बीटवरती घेऊन जायचं आहे. त्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शनचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. आणि आता तुम्हाला इथे तुमचे फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली या ॲरोवरती क्लिक करून नेक्स्ट बीटवरती येऊन जायचं आहे. आणि या ऑप्शन करून याला लास्टपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. आणि आता तुम्हाला तुमचा इथे दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करून नेक्स्ट बीटवरती येऊन जायचं आहे. आणि या ऑप्शनचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला सगळ्या बीट्सवरती फोटो लावून घ्यायचे आहे. चला तर मित्रांनो, मी पटपट या सगळ्या बीट्सवरती फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, मी या ठिकाणी सगळ्या बीट्सवरती फोटो लावून घेतलेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला 6.22 सेकंडच्या बीटवरती येऊन जायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आणि आपण दिलेला शॅडो PNG या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लास्टला यायचं आहे आणि या शॅडो PNGवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शनवर लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला या शॅडो PNGवरती क्लिक करायचं आहे. वर दिलेल्या 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला पुन्हा 6.22 सेकंडच्या बीटवरती येऊन जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आणि हा जो PNG दिलेला आहे हा PNG तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला लास्टला यायचं आहे. PNGवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शन लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवरती क्लिक करून 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि इथून तुम्हाला याचा साईज तुम्हाला पाहिजे तितकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला 6.22 सेकंडच्या बीटवरती येऊन जायचं आहे. त्यानंतर जो आपला पहिला फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचा आहे. इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवरती क्लिक करून इथे वरती तुम्हाला ब्लिंक सर्च करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो आपला ब्लिंक इफेक्ट आहे त्या इफेक्टवरती क्लिक करायचा आहे. त्या स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आणि याची फ्रिक्वेन्सी पूर्ण 1600 पर्यंत करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ब्लिंक करणार आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आणि हा जो 1 नंबरचा इफेक्ट आहे त्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे. पुन्हा आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि हा जो आपण पहिला फोटो ॲड केला आहे त्यानंतरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे.
तर बघू शकता मित्रांनो, इथे आपले 2 छोटे छोटे फोटो आहेत, त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे, पुन्हा आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे आणि आता तुम्हाला हा जो 2 नंबरचा इफेक्ट आहे हा तुम्हाला इफेक्टवरती येऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे, पुन्हा आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि तुम्हाला आता हे जे 2 फोटो आहे त्या फोटोच्या नंतर जो एक मोठा फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हे 2 छोटे फोटो पुन्हा सोडायचे. त्यानंतर हा जो मोठा फोटो आहे त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला असेच प्रकारे 2 फोटो सोडून ह्या मोठा फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला लास्टपर्यंत ही प्रोसेस करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटवरती जायचं आहे. इफेक्ट हा जो 1 नंबरचा इफेक्ट आहे त्या इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे, आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि मित्रांनो हे जे आपले 2 छोटे छोटे फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो इफेक्टवरती आणि 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे तुम्हाला. या आपण फोटोला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर हा जो मोठा फोटो आहे त्या फोटोला सोडून द्यायचा आहे. त्यानंतर हे 2 छोटे फोटो आहे त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो हीच प्रोसेस तुम्हाला लास्टपर्यंत करून घ्यायची आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला स्टार्टला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जाऊन हा जो बॉर्डर PNG आहे हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला लास्टला यायचं आहे आणि या बॉर्डर PNGवरती क्लिक करून या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला वर दिलेल्या एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी तुम्ही 180p ठेवू शकता किंवा जर व्हिडिओ तुमचा एक्सपोर्ट होत नसेल तर तुम्हाला 720p करून घ्यायची आहे. त्यानंतर सिम्पली खाली दिलेल्या एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तो व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.